प्यार का मतलब रब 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 होता है, प्यार का मतलब रब रब रब. नमस्कार मंडळी, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. सर्वांचं कमेंट करा सर्वांनी. पटपट जॉईन व्हा सर्वांनी. हाय राजकुमार दादा, नमस्कार, स्वागत आहे. नमस्कार कुंभार, नमस्कार ताई कुंभार हुडगी. राजकुमार दादा नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? गुड इव्हिनिंग. निलेश दादा इलय नमस्कार ताई, नमस्कार मंडळी, नमस्कार निलेश दादा. सुरेश दादा म्हणता मी जॉईनिंग झालं. ओके, जॉईनिंग झालं का तुम्ही? खूप छान. आज इकडे पाऊस लागतोय 5 वाजल्यापासून, जो गडगडान पाऊस, काय सांगू. म्हटलं आज घेऊ की नको, पण म्हटलं आपली माणसं वाट बघतील, तर म्हटलं घेऊयाच आता थोड्या वेळासाठी. चला चला मंडळी, कमेंट करा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, लाईक करा चॅनलला. सुरेश दादा मी जॉईनिंग झालं, धन्यवाद दादा. आज तवा तुला पाहतो सखे. राजकुमार दादा स्वागत आहे. कोण ठेवलेत ना, थांब, उकडले नसतील. आली मी मंडळी. हाय स्नेहलताई, नमस्कार. हाय मॅडम, कशा आहेत? मस्त आहे स्नेहलताई, तुम्ही कशा? धनवंत हाय ताई, तू मला एआयचे मार्क का नाही दिले? ते तुझ्या कष्टाचे मार्क नव्हते, मी असं करणार नाही. तुझे जे कष्टाचे मार्क आहेत तेच मी तुला देणार. निलेश दादा म्हणते ताई असतो फ्री झालंय. रोशनी ताईचं फोन इलो होतो आज सकाळी, उचलूक नाही जमलो. लाईव्ह झाली की करतोय. तुका पण घेऊ काय ग्रुप कॉल मध्ये? वेळ असतात काय तुझ्याकडे? लाईव्ह नंतर बघते दादा, लाईव्ह नंतर मी या थेट किचन मध्ये. मला लाईव्ह संपलं की थेट किचन मध्ये, आणि दुपारचं किचन मधून थेट लाईव्ह मध्ये. बघते मी. ओके राजकुमार दादा, मार्क बद्दल कोणी भांडू नका. बरोबर आहे राजकुमार दादा, नुसते भांडतात मार्क मार्क मार्क. त्यापेक्षा जे प्रश्न आहेत ते डोक्यात ठेवा, आणि दुपारी झोपल्यानंतर शांत असल्यानंतर ते प्रश्न रिवाइज करा. मी माझ्या मिस्टरांना ते प्रश्न रिवाइज करून देते की हे प्रश्नाचं उत्तर काय येईल सांगा बघू, असं करा. मी आलो ताई. नमस्कार गुरुनाथ दादा, स्वागत आहे. प्लीज लाईक करा. खुशी तुझा पाय लागणार आहे आणि मोबाईल पडणार आहे. प्लीज सगळ्यांनी लाईक करा. निले दादा, धनल एआय कोण आहे? आज पहिला आला तो
आत्ताच रील पाहिलं ताईची, तू दुसरा आलास ना. राजकुमार दादा तिसरे आले ना आज. हो हो दादा हो. मोहिनी सिरियल. अरे ताई मला पण जॉईन करा. हाय मोहिनी ताई, स्वागत आहे. या आमच्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कुठले आहात नक्की सांगा मोहिनी ताई. आणि चॅनलला वरती सबस्क्राईब ऑप्शन आहे, तिथं सबस्क्राईब ऑप्शन करा, क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझं तुम्हाला लाईव्हचं नोटिफिकेशन जाईल. प्लीज. हो ताई, आम्ही तुम्हाला जॉईन करतोय, तुम्ही करायला पाहिजे तिथून वरून. निलेश दादा म्हणते हो यार, पॉझिटिव्हली घ्या सर्वांनी. धनल म्हणते खुशीला नमस्कार सांग ना. खुशी, धनल मामा तुला नमस्कार बोलतोय. कशी असते. गुरुनाथ दादा म्हणतायत 4 नंबर डन. मोहिनी ताई म्हणते ताई मी झी मराठी मालिका रिव्ह्यू. म्हणजे ताई मी झी मराठी मालिका रिव्ह्यू म्हणजे मला कळलं नाही मोहिनी ताई. धनल म्हणते खुशी गोड आहे, तिला ओढू नको ग. नाही ओढत. मोहिनीताई म्हणते हो करते, कमेंट पण करते. मोहिनीताई म्हणते लाईक केलं. निलेश दादा म्हणते इश्कॉलेलो कुठे, आज दिवसभर नाही आला तो. निलेश दादा म्हणते BIK. मोहिनीताई तुम्ही काय म्हणतात की झी मराठी मालिका रिव्ह्यू म्हणजे मला काही कळलं नाही. तुम्ही प्लीज लाईक करा सर्वांनी, प्लीज लाईक करा चॅनलला. प्लीज कमेंट करा, प्लीज कमेंट करा. सर्वांनी कमेंट करा. आता आपण चालू करणार आहोत GK प्रश्न. कुठले घ्यायचे सांगा. आज आपण म्हणजे संध्याकाळचं जरा मला पिन कर ना ताई. अरे ताई सांग ना सगळ्यांना मला जॉईन करायला. ताई तर कोण कोणाला जॉईनच करत नाही, मलाच हे माणसं सगळी जॉईन करत नाही. मला पिन कर ना ताई. काय पिन करू तुम्हाला ताई. दिलीप दादा म्हणते नमस्कार ताई, शुभ सायंकाळ. शुभ सायंकाळ. विष्णू गोडके म्हणते ताई शी गंदी कमेंट. आईला सांग चेंज करून घ्यायला. ओके विष्णू बाळा, आईला सांग चेंज करून घ्यायला. ओके एवढा तू लहान आहेस का, चेंज कर म्हणायचं. उकडले समजलं का. आणि लाईव्हवर यायची अक्कल आहे, पॅन्ट चेंज करायची अक्कल नाही का. निलेश दादा याला चेंज करून आण रे. मोहिनी ताई म्हणतायत जाऊ दे, तू मला नक्की रिटर्न करा. ओके तुमचं कसलं कंटेंट आहे मला सांगा. अयूब म्हणते चहा घेतला का ताई. हाय अयूब, कुठून आहात तुम्ही. स्वागत आहे. इकडे पाऊस पडतोय जम्मूला. चहा झाला. निलेश दादा हसतोय. धनल म्हणते मका दे ना खायला मला खुशी. हा उकडत टाकलेत. मोहिनी म्हणते ताई तू चिटर आहे का. हो हो मोहिनी ताई मी चिटरच आहे. टीचर नाही, मी टीचर नाही आहे मोहिनी ताई. दिलीप दादा म्हणते ताई 8 नंबर लाईक डन केलं, धन्यवाद. चला लाईव्ह सुरू करायची का. मी सिरियल रिव्ह्यू टाकते. ओके रिव्ह्यू टाकतात का सिरियल रिव्ह्यू. ओके खूप छान. हाय डॉक्टर श्रद्धा, माझी या प्रीती आला प्रीत कळे ना. श्रद्धा डार्लिंग लव यू. निलेश दादा पॅन्ट नाही चड्डी घातलंय ते का थांब आता. मोहिनी म्हणते अरे देवा. अयूब म्हणते महाराष्ट्र. हाय अयूब. चला GK क्वेश्चन सोडायचे का. धनल म्हणते कसं वाचते ग चिटरला टीचर चष्माबद्दल. अरे मला त्या टीचर काय चिटर असं वाटलं. धनल म्हणते भिडे भाभी आहे का. ते हे खातेस ना, कॉर्न खातेस ना, स्वीट कॉर्न. 1 मिनिट मंडळी मी आली तर तोपर्यंत सर्वांना येऊ
धनल म्हणते हे घे मका, तुम्हाला नाही मका, ये तंबे ते अम्मो, यो तंबेन ते अम्मो. हाय श्रद्धाताई, स्वागत आहे. गोपाल दादा म्हणतात टीचर जी. धनल बोलते भिडे बाबी सोनूला सांग मला मका दे. हा सांगते. चला प्रश्न स्टार्ट करूया. अपकडामध्येच आन्सर द्यायची आहेत. आज असं इझी लाईव्ह आहे. ओके, प्रश्न इझी आहे. हाय विशाल ताई घ्या, नमस्कार. हाय श्री, लाईक बाय. हा श्री येतो, लाईक करतो, बाय जातो करतो. हो स्टार्ट प्लीज. ओके, 12 मिनिटं झालेली आहेत ऑलरेडी. विशाल दादा स्टडी करून आलात? डॉक्टर श्रद्धा विचारतायत विशाल स्टडी करून आलात का? मला वाटतं हा पाठच्या बेंचवर जाऊन बसलाय श्रद्धाताई. हो स्टार्ट प्लीज. डॉक्टर श्रद्धा दुःखी आत्मा आला. विशाल दादा दुःखी आत्मा ना. अबकडत मध्ये आन्सर द्यायचे, अबकड. ओके, त्यामुळे तुम्ही स्पेलिंग वरून भांडणार नाही. डोकं लावलंय यावर वेळी. पहिला प्रश्न, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? अ 1670. ब मला फक्त अबकडत मध्ये आन्सर द्यायची आहे, नंतर सांगणार तुम्ही बडबडणार. अबकडमध्येच आन्सर द्यायची. अ 1670, ब 1672, क 1674, ड 1680. आरुषीताई, सुनीताताई नमस्कार. डॉक्टर श्रद्धा अबकडमध्ये आन्सर द्या. AI वर्ड. पहिला आन्सर धनलने दिलेला आहे. 1 पॉइंट. व्हेरी गुड. डॉक्टर श्रद्धा म्हणते 6 जून 1974 मध्ये रायगडावर. बरोबर आहे. श्वेता धोत्रे म्हणते नोकरी करायचं का हो ताई? हो करायची आहे ताई. आहे का नोकरी माझ्यासाठी? गावठी आयस्टन म्हणतायत. हॅलो गावठी आयस्टन, स्वागत आहे. विशाल दादा म्हणतायत क. श्रद्धाताई म्हणते आता मी पॉइंटच्या मागे नाही लागणार. बरोबर आहे श्रद्धाताई. श्रेवण म्हणते तसं नाही, अगोदर शाळा नंतर कॉलेजमध्येच कंटाळलो होतो. आता तुमच्या प्रश्नांची उत्तर दिल्यावर वेळ लागेल मला. हो का? मध्ये मध्ये कॉमेडी पण चाललेली असते आमची. ओके, तर इथं पहिलं धनलने आन्सर दिलाय. दुसरा प्रश्न, प्लीज लाईक करा सर्वांनी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? अ लोकमान्य टिळक, ब व्योमेश चंद्र बॅनर्जी, क दादाभाई नौरोजी, ड महात्मा गांधी. अबकडमध्ये आन्सर द्या. धनलने आन्सर बरोबर दिला आहे. व्हेरी गुड धनल, 2 पॉइंट. गावठी म्हणते गंगा भट यांच्याद्वारे करण्यात आला. ओके, व्हेरी गुड गावठी आयस्टन, स्वागत आहे. प्लीज चॅनलला लाईक करा. कारले गोरकर, काय नाव आहे? करले गोरख शांत कराळे. प्रेमळ पत्नी हीच त्या पुरुषाची खरी संपत्ती. हो दादा बरोबर आहे. पुढचा प्रश्न, महात्मा गांधी. नाही. अबकडत मध्ये आन्सर द्या, नाही तर नंतर तुम्ही भांडता. बाळाची नाळ मातेच्या गर्भात फक्त मातेशी जोडलेली असते, पण माणूस की आपल्या माणसाची नाळ संपूर्ण विश्वाशी जोडलेली असते. धन्यवाद. सुनंदा शिंदे. हाय सुनंदा ताई, नमस्कार. कुठून आता आपण? स्वागत आहे. विश्वनाथ म्हणताय ताई काय टॉपिक आहे? जनरल नॉलेजचा आहे.
दुपारी MPSCचा घेतलेला, आता फक्त सरळ जनरल नॉलेज घेतलं आहे. गावठी अष्टनमध्ये 1850 मध्ये पुण्यात होणार होतं, पण कॉलरा साथीमुळे मुंबईत करण्यात आलं. सांगा सांगा. जनरल नॉलेजची व्याप्ती सांगा, विश्वनाथ दादा म्हणतात. दादा तुम्हीच आम्हाला चांगल्या शब्दात समजावून सांगा. आम्ही काय एवढं हे नाही आहोत, इंटेलिजंट नाही आहोत. सो आम्हाला तुम्ही पण सांगा, तुमच्यामुळे आम्ही शिकू काहीतरी. इथं पहिला आन्सर कोणी दिलंय? व्योमेश चंद्र बॅनर्जी ब धनलने दिलंय. धनलला पॉइंट दिलेला आहे. पुढचा प्रश्न, जगप्रसिद्ध लोणार सरोवर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? जगप्रसिद्ध लोणार सरोवर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? अ औरंगाबाद, ब बुलढाणा, क जळगाव, ड वाशिम. विशाल दादा, श्रद्धाताई मी आजारी आहे म्हणून अभ्यास नाही केला. गावठी आयस्टाईन म्हणतात 28 डिसेंबर 1885 ॲनल ॲक्टो हॅम याने स्थापना केली. अध्यक्ष योमेश बॅनर्जी. व्हेरी नाईस. तुम्ही तर आईन्स्टाईनच आहात. स्वामी आजार झाला का विशाल? स्वामी आजार कसला रे? मला वाटतं प्रेमरोग झाला, प्रेमरोग. इथं पहिला आन्सर दिला आहे. अबकडत मध्ये आन्सर द्यायचा आहे मंडळी, ऐकलं का? अबकड मध्येच आन्सर द्या. आन्सर ऐकून इथं AI वर्ल्डने आन्सर दिलेला आहे. मी अबकडत मध्ये सांगणार, मग तुम्ही म्हणणार स्पेलिंग चुकली, त्याचा ए चुकला, त्याचं हे चुकलं. सो इथं AI वर्ड्स 1 पॉइंट. पुढचा प्रश्न. हाय ओमकार दादा, राजकुमार दादा स्वागत आहे. निलेश दादा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. विशाल दादा म्हणते काय श्रद्धा ताई काय सांगू आता. श्रीराम मुंडे म्हणतायत हाय. हाय श्रीराम दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ओमकार म्हणते उत्तर सांगायच्या आधीच अबक उत्तर येतात, त्यामुळे ही पद्धत चुकीची आहे. पूर्णपणे उत्तर सांगणं ही पद्धत बरोबर आहे. पण काय होतंय, जर असं नाही सांगितलं तर काय होते माहिती आहे, तुम्ही सगळेजण भांडतात माझ्याबरोबर की ह्याचा ए चुकलाय, ह्याने असंच आन्सर दिलं, मी असं दिलं आहे, मी त्याचं साल सांगितलं आहे, मी त्याचा महिना सांगितला आहे. मला नको रे बाबा ते. उत्कातापामुळे तयार झालं आणि नैसर्गिक चमत्कार मानला जातो. ओके, तुम्ही एक्सप्लेनेशन नंतर देऊ शकता. कशी कुणाची गोळी पण लागते. निलेश दादा म्हणते ताई. संतोष जगताप जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. पुढचा प्रश्न लक्षात ठेवा, मार्क लक्षात ठेवू नका. आणि प्लीज लाईक करा सर्वांनी. दादा शंकर दादा, जगातील सगळ्यात गरीब देश कोणता असं विचारतायत. संतोष दादा, शंकर दादा चॅनलला सर्वांनी जॉईन व्हा, लाईक करा. पुढचा प्रश्न आहे. डॉक्टर श्रद्धा म्हणते बाईंनो पहिला तुम्ही खाऊन येवा. गो श्रद्धा खूप गो, तू माझ्या खाण्यावर लक्ष किती गो देतो. मेला मी काय खाऊक नाही ना. बाईंका काय भूक लागणार नाही. पोरा हळूच डब्यातला दप्तरातला खाऊन खात असतं आणि मी वाईच खाल्लंय तर नुसतं पोरांचं लक्ष.
कोणी सांगितलंय? कोणाला येतोय का? पुढचा प्रश्न घालते मी. इथं कुणीच आन्सर दिलं नाहीये. तू चांगल्यासाठी करत आहेस पण माका नको, माका मीटिंग येतं, नको टाकून देते. नको जास्त खाऊ. हा ठेव जा. तू चांगल्यासाठी करत आहेस पण इकडे सगळे चॅप्टर आहेत, प्रश्न चालू करतात आणि बँक बेंचर एबीसीडी लिहून मोकळे झाला तर नाही. मी बघते ना, सगळे एबीसीडी नाही लिहायचं, कुठला तरी एकच लिहायचा ऑप्शन. ऑप्शनचे उत्तर सांगण्याची पद्धत चुकीची आहे. नाही दादा, मला तर ही बेस्ट वाटते, जास्त डोक्याला हेडक नाही होत. हेवी हेवी बेनू पिल्ला बाईनू पहिला खाऊन घेवा, कसा वाटता ता बघू. माका नकोचा, तुमच्यामुळे माझा पोट भरला. नजर लावलास. नोकरी करायचे का हो ताई? हो श्वेता ताई, करायचे, द्या मला नोकरी. पुढचा प्रश्न विचारते. सातपुडा पर्वत रांगेतील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? एकदाच ऑप्शन मिळणार आहे. अ ब कड काय ते एकदाच लिहायचं, नाहीतर 10 वेळा अ ब कड लिहायचं नाही. पुढचा आहे, सातपुडा पर्वत रांगेतील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? अ कळसुबाई, ब साल्लेर, क अस्तंबा, ड महाबळेश्वर. गुरुनाथ दादा म्हणतायत अ कळसुबाई, प्रदीप जाधव म्हणतायत ए आय वर्ड म्हणतायत क, सानवी मेहतर म्हणते अ, ओमकार चव्हाण म्हणतोय क, निलेश दादा म्हणतोय ए, धनल म्हणतोय ब, शंकर दादा म्हणताय कळसुबाई, डॉक्टर श्रद्धा म्हणताय अस्तंबा. तर इथं पहिलं जे आन्सर दिलं आहे क अस्तंबा, ते आहे राजकुमार दादा. व्हेरी गुड राजकुमार दादा, क्लॅपिंग फॉर राजकुमार दादा. त्यांचा पूर्ण लाईव्ह मध्ये जरा पण आवाज नसतो, खूप छान उत्तरं देत असतात. माझे फेवरेट स्टुडंट आहेत राजकुमार दादा. आणि आमचा आगाऊ स्टुडंट धनल आहे. आगाऊ स्टुडंट धनल आहे बरं का. हाय सानवी, कशी आहेस तू? मस्त राजकुमार दादा, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न आहे. अरे दादा, निलेश दादा, जर ना आता ह्या सांगितलं असते ना तर म्हटल्याने अस्तंभ स्तवर टिंब नाया, मग भला भा लिहूक नाया, असं काही काही केल्याने असतात. श्वेताताई चॅनलला जॉईन व्हा. पुढचा प्रश्न, भारताच्या राज्यघटनेने मतदानाचे वय 21 वरून 18 कधी केले? अ भारताच्या घटनेने मतदानाचे वय 21 वरून 18 कधी केले? अ 1950, ब 1975, क 1989, ड 2000. कमेंट करून सांगा. ए ब क ड ए बी सी डी असं सांगा. भूषण दादा म्हणतोय अ, धनल म्हणतोय क, सानवी म्हणते ड, ए वर्ड म्हणतोय अ, ओमकार चव्हाण म्हणतोय च, शंकर दादा म्हणतायत क, श्रद्धाताई म्हणताय 1989 61वी घटना दुरुस्ती. व्हेरी गुड श्रद्धाताई, तुम्ही आमच्या टॉपर आहात. निलेश दादा वसाड पडो नाही माहीत. राजकुमार दादा म्हणताय 1988, ऑप्शनच नाही सांगितलं मी. 1988 दादा. संतोष दादा म्हणताय ड. तर इथं आन्सर जे पहिलं दिलं आहे ते आहे क 1989, ते धनलने दिलंय. व्हेरी गुड धनल. हर्षू मध्ये कुठले आहात तुम्ही? हर्षू मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. तू कुठला आहेस? नका कमेंट करून सांग. धनल म्हणते अग हे बघ वाच तू, पण पर्याय चुकले तुझे सर्व. 1988 ला झाले ग 61वी घटना दुरुस्ती. हो का?
मी 1 मिनिट कमेंट. हे भगवान, हे भगवान, काय रे देवा, एवढं वाचून कुठे गेलं सगळं? भारतीय राज्यघटनेनुसार भारतात मतदानाचे वय 18 वर्ष आहे. 1988 च्या 61व्या घटना दुरुस्तीनुसार हे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आली. थँक्यू धनल आणि थँक्यू राजकुमार दादा, दोघांनी छान सांगितलं. डॉक्टर श्रद्धा म्हणताय 1988 आहे पण ऑप्शन 1989 दिलाय. सॉरी, धनलने ऑब्जेक्शन घेतलंय बघ. येस, मच्छी खावा मॅडम. हो हो, मच्छी खातो. त्यानंतर हर्षू म्हणते नाशिक मुंबई. हॅलो. आकाश दादा म्हणते आवाज नाही येत, आवाज नाही येत. विशाल दादा म्हणते डॉक्टर ताई. धनल म्हणते वाच परत, आता आम्ही ऐकलं नाही. वाचली वाचली. ॲडव्होकेट अंकित वर्मा. हाय अंकित. राधे राधे दीदीजी. हाय. राधे राधे. कैसे हो अंकित? आवाज बंद आहे ग. मला माहितीच नव्हते. हे बघा टीचर, म्हणून मी लास्ट बेंचला असतो, असा पण आवाज येत नाही यांचा. आकाश दादा नमस्कार. ओ श्रद्धा ताई नमस्कार. विशाल दादा म्हणतायत तायगे आवाज गेलो. माझाच आवाज गेलो आता. एकटी कोणाला बोलते ग? आकाश दादा आवाज गेलो. मोनी झालीस ग. हाय ग आज. ए बाई आवाज तर कर. मी अभिषेक नारकर आहे. अभिषेक नारकर कोण आहे? अभिषेक नारकर. अभिषेक नारकर तुम्ही काय करता? ताई की आवाज येणार नाही. भूषण दादा म्हणते आवाज. भूषण दादा आवाज. अभिषेक दादा बरो असे, तुम्ही कसे असतात? त्यांना म्हणते टीचर परत बोला, वाचायला लागली की कोणाचं ऐकत नाही. तुझंच खरं करते. एकदा तरी कमेंट बघ ना. मला आगाऊ बोलते. आगाऊ कोण आहे बघ, आवाज करून बोलते.
थँक्यू. मेसेज बघ आधी. सॉरी, आता मी मेसेज बघणार. हा, आकाश आता पाण्यात गेलो. बरं दादा, जय श्रीराम. जय श्रीराम. धनन बोलते मला पॉइंट दे. ओके, तुला पॉइंट दिला. चल, मस्त मजे. सुनता किसी का नहीं. हाय, मासे खाताय की नाही? राजकुमार दादा म्हणते मी उत्तर दिले. राजकुमार दादांना पण पॉइंट भेटला. यशश्री, हाय यशश्री, स्वागत आहे. आकाश, तुम्हाला मास खूप उशिरा येत आहेत. मेसेज येस. इकडे पाऊस पडतोय, नेटवर्क गडगडतंय, त्यामुळे नेटवर्क खूप स्लो आहे. धनलला पण पॉईंट दिला. विशाल दादा, यशस्वी ताई नमस्कार. यशस्वी म्हणते विशाल दादा नमस्कार, मी सरकारी खात्यात कामाला आहे. हो का? वा वा वा. कुठल्या खात्यात आहात? विशाल दादा, आमका पण पॉईंट देवा. सगळ्यांकाच देतोय. पुढचा प्रश्न घालते. पोलादी भारताचे पोलादी पुरुष, आयरन मॅन ऑफ इंडिया म्हणून कोणाला ओळखले जाते? अ. सुभाषचंद्र बोस, ब. भगत सिंग, क. सरदार वल्लभभाई पटेल, द. महात्मा गांधी. मध्ये उत्तर द्या. पहिले ना, आवाज करू नका. ओ, मी 2 मिनिटं, अजून 10 मिनिटं घेतोय लाईव्ह. येतोय मग तो सर, ते साफ करून ठेवा. भिडे भाऊ आले. ओ, तुमका भिडे भाऊ म्हणता धनल. आणि तारक मेहता मधले भिडे भाऊ, पण ते टकले होते, हे टकले नाहीयेत. सरदार वल्लभभाई पटेल. विशाल दादा सी बोललाय. मध्ये सी. चला ठीक आहे. सी कोणी आन्सर दिलंय? विशाल दादाने सी आन्सर दिलंय. व्हेरी गुड. त्याच्या आधी कोणी दिलंय? मके खाऊन झाले का? धनल म्हणते हो झाले झाले. यशश्री म्हणते सुंदर. आकाश दादा म्हणते आम्ही काय करायचं, सरकारी नोकरीत आहोत तर आम्हाला पण घ्या सरकारी नोकरीत. सुनता किसी का बनी महानगरपालिकेमध्ये. ओके. AI वर्ड शॉर्ट म्हणताय ब. धनल म्हणतोय क. ओके, व्हेरी गुड. क आन्सर आहे. धनलला 1 पॉइंट. धनल प्रत्येक वेळी जिंकतो, फक्त त्याच्याच शॉर्ट माझ्याकडे. कॉंग्रॅच्युलेशन धनल. भरत लोले म्हणतायत लातूरवरून. ताई नमस्कार भरत दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, सपोर्ट करा आणि जीके क्वेश्चन सोडवा. रोज लाईव्ह असतं आपलं. सुनता किसी का भी नाही. सरदार वल्लभभाई पटेल म्हणताय. धनल म्हणते भिडे भाऊ आले. सरदार वल्लभभाई पटेल अंतरिम सरकारमध्ये गृहमंत्री. वा वा वा. विशाल दादा म्हणताय भिडे भाऊ. सुनीता ताई म्हणते श्रद्धा ताई. बरोबर, श्रद्धा ताई म्हणताय सुनता किसी की. अरे हे काय? आकाश दादा म्हणते अहो माझा मेसेज मास पहिला आहे, तुम्ही क मध्ये द्या उत्तर, म्हणजे मी कट करून मास केला आहे, मला पॉइंट पाहिजे. काय केलं आहे म्हणतात? इथं धनलनेच पहिला आन्सर दिलंय दादा. काय सांगताय तुम्ही? पुढचा प्रश्न. आवाज कसला आला? आवाज कसलो इलो? माझ्या वरचा मेसेज वाच ना. अरे नाही रे बाबा, दिसत आहे. मी पहिलं उत्तर दिलं आहे. झालं. मानसी बोलते गो प्रीतिया ताई हो आपलोच निलेश दा असा काय डीपी वेगळा दिसता गो. खयचो? होय निलेश दादाच असा तो, निलेश कोयंडे. भिडे भाऊ तर बोलायचे भरपूर, आमचे जिजू तर एकदम शांत. हा मग काय, शांतच रवाचा असता. राजकुमार दादा म्हणते मी दिलं. बाई तर सगळ्यांचीच सुरू आहे. मी दिलं.
अहो इथं पहिलं आन्सर जे दिलंय ते AI वर्डने दिलंय, दुसरा आन्सर दिलंय ते धनलने दिलंय आणि राईट आन्सर धनलने दिलंय पहिलं. सो धनलला इथं पॉइंट आहे मंडळी. का रे माझं डोकं खाता हो तुम्ही. पुढचा प्रश्न. भिडे बहिणींनी शांत केलंय भिडे भाऊला. येस. पुढचा प्रश्न. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा होतो? अ जीवनसत्व ब, ब जीवनसत्व क, क जीवनसत्व ड, ड जीवनसत्व अ. चेक करा त्यांच्यावरती मेसेज. राजकुमार दादांनी आन्सर बरोबर दिले आहे. जीवनसत्व. दादा तुम्ही ऑप्शन दिलाय का? मला मी तुम्हाला राजकुमार तुम्ही काय दिलाय? जीवनसत्व अ म्हणून दिलाय की ऑप्शन अ दिलाय? सांगा जरा मला. ओमकार दादा चेक करा त्यांच्यावरती मेसेज. ओमकार दादा कुठला मेसेज चेक करायचा? एवढे मेसेज येऊन गेले. धनल बोलतोय ब, AI म्हणताय क, अभिषेक नारकर म्हणतायत अ, आकाश दादा म्हणतायत क, AI म्हणतायत ड, राजकुमार दादा म्हणतायत ड, निलेश कोयंडे म्हणतायत ड, विशाल दादा म्हणते ब, ओमकार दादा म्हणते खूप चिटिंग होत आहे, परत नाही येणार बाय. दादा इथं चिटिंग काही होत नाहीये. तुमचे मेसेज कधी कधी तुम्हाला दिसतात, आम्हाला इथं दिसत नाही. समजलं का? चिटिंग बिटिंग काय नाही इथं. काय कोणाला पैसे भेटतात की ट्रॉफी भेटत नाहीये. समजलं ना? सो इथं चिटिंगसाठी कोणीच खेळत नाहीये. आणि एक कधीतरी काय असं झालं तर मला हे लोक सांगतात की इथे तर बघा म्हणून. इथं तुमचा मेसेज मला कुठेच दिसत नाहीये. ओमकार चव्हाण चेक करा त्याच्यावरती. कुठे चेक करायचं? इथं तुमचा मेसेजच दिसत नाहीये तर काय चेक करायचं? आम्ही आधी उत्तर दिलाय चेक करा. मी आधी उत्तर दिलाय चेक करा. डोकं फिरतंय यार. चेक करा चेक करा. मी सांगते ना की इथं नाहीये तुमचा आन्सर तरी पण. मस्तच होता क्वेश्चन. यू मगाशी हे गाणं बोलत होतीस ना ते बोल ना. दार उघडताना तू बोलत होतीस थंडी वाजली ते गाणं बोल ना. रडू नको रे बाळांनो. आदित्य ही फक्त सराव परीक्षा आहे. फायनल परीक्षेला टाइम आहे अजून. बघा ना बघ ना रे आदित्य दादा काय नुसतं. चला कोणाला भेटला पॉईंट सांगा आणि पुढचा प्रश्न घ्या. धनव म्हणतो AI बरोबर आहे. मानसी बोलते नाही दिसत. कधी कमेंट हाईड होतात आपोआपच केव्हा जातही नाहीत. मग तेच ना यांना कधी समजतच नाही. समजून घ्या निलेश दादा. ओमकार दादा घ्या सांभाळून. तुम्ही धनल पार्ट 2 बनवू नका. इतके सिरियस होऊ नका. फक्त प्रॅक्टिस आहे ही. आणि मेन म्हणजे पॉइंट मिळण्यापेक्षा तुम्हाला ज्ञान कसं मिळतं हे बघा मंडळी. याच्यासाठी मी इथं धडपडते माझं घरातलं काम सोडून. मस्त आहे निलेश दादा. तुम्ही सगळे घरी कसे आहात? तर जाऊ दे आता. चला मी इथंच संपवते. ओके. आज कोणाला पॉइंट वगैरे मी नाही देणार आणि नंबरही नाही काढणार आहे जर तुम्ही असं वागत असाल तर. आता मी संपवते. मस्त आहे तुम्ही सगळे. धन म्हणते नीलू तू अभ्यास कर. असा अडाणी नको राहू रे. ज्ञान वाढव. हा नीलू कोण? निलेश दादा चांगल्या जॉबला आहे. त्याचं झालं. मी अजून 0वर असं. आदित्य दादा मॅडम पुढचा प्रश्न नाही. आता मी जाते. सगळे मजेत मानसी. तुझं कसं काय चालू आहे? विशाल दादा ताईग्या विचार नाही. आता मग जेवण करूचा. मी निघतंय आता. वळवळ करू नका कोणी रे. काय सांगणार. भांडतात नुसते पॉइंटसाठी. पण एखादा प्रश्न आपण लक्षात ठेवा. ते राजकुमार दादांचं खरंच मला कौतुक आहे. ते फक्त त्यांचं ज्ञान कसं वाढतं ना त्यावर ते फोकस करतात.
भलेही कितीही काही असू दे, पण ते आन्सर बरोबर सगळी देतात आणि खरंच खूप चांगला अभ्यास करतात ते. प्रश्न संपलेत आताचे. ठीक आहे. हाय यशश्री, बरी आहेस ना तू? धन जिंकला का असं करतेस का ग? नाही, आज मी कोणालाच पॉइंट देणार नाही किंवा त्यांची शॉर्ट बनवणार नाही. प्रत्येक वेळी असं होतं की चिटिंग करते चिटिंग करते. अरे मला काय भेटणार आहे चिटिंग करून? काही काही वाटतं की मी धनललाच जिंकवायला बघते, बाकी कोणाला सगळ्यांना मी जिंकवायलाच बघत नाही असं सगळ्यांना वाटतंय. असं कसं चालेल? बरोबर ना? असं कसं चालेल? आकाश दादा म्हणते एक लास्ट प्रश्न. मी काय बोललो असं ताई? मी पण नीट उत्तर देतो. होय, AI वर्ल्ड्स तुम्ही नाही, ओमकार चव्हाण म्हणून आहे ते सांगतात की तुम्ही चिटिंग करता, मी परत पुन्हा येणार नाही. नका येऊ, ॲज यू विश. इथं मी काय म्हणतात ते उगाचची बसली नाहीये. ज्यांना गरज आहे तेच येतील. मी काय कोणाच्या पाठी लागणार नाही. निलेश दादा, हो धमाल, थँक्स फॉर ॲडवाईस. धनल, आम्ही बॅक बेंचर शिकतोय आणि आता ताईच्या आणि तुमच्या सानिध्यात. काय रडतस छोट्या पोरांसारखे? बघ ना, धनलचं ज्ञान आहे ना. मी न धनलचं ज्ञान आहे ना, मग मी नको येऊ का लायलं? अरे धनल, मी तुला नाही सांगत रे बाबा. तो ओमकार चव्हाण होता ना, त्याचं सांगते. तो मला म्हणतोय की मी चिटिंग करते, मी चिटिंग करते. तर तसं सांग ताई. अरे धनल, मी तुला नाही बोललं रे. ओमकार बोलत होतं ना की मी चिटिंग करतेस तू वगैरे. रामेश्वर शेगडे म्हणतात ताई नमस्कार. नमस्कार रामेश्वर दादा, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सर्वांनी आणि चॅनलला जॉईन व्हा. तू व्हिडिओ बनवले तर मी येईल. आकाश दादा ते आम्हाला देसाले बघा कोण कोण. काय ग, कसं असतो मिस्टर बीन? हॅलो मिस्टर बीन, अलादीन. चला मी बाय बाय. आकाश दादांसाठी मी म्हणते एक प्रश्न टाकते, एक शेवटचा. पृथ्वीच्या सर्वात आतील थराला काय म्हणतात? उत्तर फक्त सांगा. पृथ्वीच्या आतील थराला काय म्हणतात? ज्वाला नाही दादा. पृथ्वीच्या आतील भागाला गाभा असं म्हणतात. समजला आकाश दादा? गाभा म्हणतात, गाभा. विशाल दादा म्हणतात ताई गे एकामुळे असं बनवून बोलू नको. अरे कालपासून माका कंटाळ गेलो की सगळी अशीच बोलतात ना की चिटिंग करता. यार माका काय मिळताला चिटिंग करून ना. मानसी बोलते काही वेळेस होतं असं, आपण भरपूर कमेंट टाकतो पण ते पोचतच नाही, तर ताईला समजून घ्या. आणि मी मुद्दामून कोणाचे कमेंट वाचत नाही असं नाही. मिस्टर बीन उत्तराखंडाला आलोय नर्मदा परिक्रमासाठी. वा वा दादा, पुण्यभूमी. AI वर्ड मध्ये मध्यमबर. राजकुमार दादा अंत गावा, बरोबर. आकाश दादा म्हणते गाभारा देवळातला. निलेश ताई तू खूप छान रिझल्ट देतेस, मग आय एम विथ यू. पंचांचा निर्णय अंतिम राहील, सो प्लीज कोऑपरेट विथ ताई. थँक्यू. दुपारी खरंच खूप छान अशी मस्त जे 2025 ते 26च्या चालू घडामोडी घेतल्या, तिथं कुठेच काय झालं नाही. आणि आज नुसतं असं गिचमीट अंतर्गाभा. बरोबर आहे राजकुमार दादा. सुजित दादा म्हणतायत हॅलो सुजित भाई, प्रोफेशनल एज्युकेटेड वाटते तू. अरे तू पण ऑफिसर वगैरे का नाही झालीस तू? म्हणजे ग्रॅज्युएशन वगैरे झालंय माझं, बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी, पण कधी त्या क्षेत्रात कोणी गाईडच नाही केलं. म्हणजे गाईड काय असतं हे माहितीच नाही, की कोणीतरी सांगितलं असतं की ह्या वॅकेन्सीज असतात, त्या वॅकेन्सीज असतात. नाहीच. आणि त्यानंतर लग्न झालंय दादा आणि आता मुलं आहेत 2, सो त्यांना शिकवायचं. काय बोलणार. धनल होते ताई मी येऊ ना उद्या की नको? तुला दुसरे विनर हवे तर? मी नाही येत, सॉरी. मग सॉरी. अरे धनल नाही आलास तर बघ हा, यूट्यूब तुझ्या घरी येऊन तुला मारेन बघ. निलेश दादा म्हणते संदीप दादा काय झाला? वा
निलेश दादा म्हणतात, अरे चिटिंग करायची असती तर ताईने मला पेपर आधीच फोडला असता, पण ताईंना मी कधी असे करत नाही. सर्व फ्री आहे मंडळी इकडे. प्लीज असे काही बोलून तिला हर्ट करू नका. थँक्यू निलेश दादा. निलेश दादा तर माझा भाऊ आहे. मी त्याला पण प्रश्न दिले असते व्हॉट्सअपवर आणि तूच आन्सर दे म्हणून सांगितली असती, पण आम्ही तसं नाही करत. हाय संदीप दादा, नमस्कार. काय बोलताय संदीप दादा? मला नाही त्यांचा मेसेज दिसला. कोकणात आम्ही फिरायला गेलो. ओके, हा अनुभव आला का तुम्हाला? समुद्रात असं कोणी करत नाही दादा, तुमची चुकीची इन्फॉर्मेशन आहे. असं कोकणात कोणी करत नाही. ए आय वर म्हणते, धनल भावा त्यांना जळू दे रे. तू तू अभ्यास करतो म्हणून तू छान उत्तर देतो. तू ये की तुझ्या वय कमी असून मस्त उत्तर देतो. येस, मी त्याला त्याला म्हणतच नाहीये, तो स्वतःवर म्हणजे ओढून घेतोय. असं मी त्याला तर मी मोटिवेट करते की बघ, मी त्या बाकीच्यांना सांगते की धनलच पुढे जातोय, प्रत्येक वेळी तोच जिंकतोय, तुम्ही पाठीच राहता. मी असं सगळं म्हणते. पण मी जेव्हा असं त्याला हे करते तेव्हा बाकीच्यांना वाटतं की असं ही त्याला प्रेफर करते असं. पण तू अभ्यास चांगला आहे. राजकुमार दादांचा पण अभ्यास चांगला आहे. ए आय वर्डचा अभ्यास चांगला आहे. प्रेमचा पण अभ्यास चांगला आहे. खरंच तुम्ही 4-5 जण आहात ना, त्यांचा अभ्यास खरंच खूप छान आहे. आणि या तुम्ही, आणि मी तुमच्यासाठीच लाईव्ह घेते यार. सुजी दादा, लग्न झालं की संपले, लाईफ बिझी झाली. हा मग काय. पण बघू इन फ्युचर कुठल्या तरी एक्झाम द्यायचं, अभ्यास करायचा. ननल म्हणते, अगं काका वारलेत, घरी येऊन मारेल तर बाजूला माझं निघेल, असं नको करू. नाही झालं अजून. थांब. ओके धन. विशाल दादा, मी येतलय, कोण नाही इला तरी. येस, सगळ्यांनी या. विशाल दादा तू पण ये. संदीप दादा, निलेश, ममता, अनामिका लाईव्ह सोडली काय? लय तिकडे मजा करत होता. राजकुमार दादा, माझी मुलगी म्हणते की तुमची टीचर किती छान शिकवते. राजकुमार दादा धन्यवाद. तुमच्या मुलीला हाय सांगा. नाव काय नक्की सांगा मला. संदीप दादा, बाळा 10 किलो वजन कमी कर. तुझं वजन 60 ते 62 किलो आहे आणि उंची 167 सेंटीमीटर आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद. थँक्यू सो मच. विशाल दादा म्हणतात, माझो पण चांगलो अभ्यास. माझो पण कुठे गेला तर विशाल दादा म्हणते, माझो पण चांगलो अभ्यास. हा अभ्यास ताई घ्या. हा विशाल दादा, तुझं पण चांगलो अभ्यास आहे, तू पण हुशार पोरगो असं. धनर म्हणते, ताई रडू नको ग, तुला इमोशनल होते, मला वाईट वाटते मग. निलेश दादा म्हणते, संदीप ह्यो जिवंत आहे अजून. ताई संदीपचा मेसेज होता की मी अजून जिवंत आहे का? हे काय ही पातळी बोलायची, हाईड केलं कोणीतरी तो मेसेज. त्याचा दिसतच नाहीये मेसेज. मेसेज डायरेक्टच ना असं खराब मेसेज आला काय होतो. मी बघते हा काय टाकलेला तो. निलेश राव कसे आहात असं लिहिलंय त्यांनी. संदीपने मेसेज लिहिलाय, निलेश राव कसे आहात. आणि दुसरा लिहिलाय, निलेश, ममता अनामिका लाई सोडली काय रे, तिकडे लय मजा करत होता असं लिहिलंय. आणि मला लिहिलंय ते राहू देच. दत्ता अंधेर, ओ काकी बोला की पोरा. चला आता मी संपवू का लाईव्ह. संदीप दादा, इथं चांगली कमेंट करायची असेल तरच राहायचं, नाही तर इथून कल्टी मारायची, समजलं का? धनल म्हणते, जा भिडे भाऊंना चिवडा गरम चाय दे, थकलेत ते, आणि माझा सलाम सांग सैनिकांना. येस हो धनल, नक्की. मानसी बोलते, होय निलेश दादा, बघितला तो मेसेज म्हणून विचारलं त्या संदीप दादांना की काय असं म्हणतात. मला तर इथं दिसलाच नाही मेसेज त्यांचा. मी त्याला सांगितलंय कल्टी मारीतून, नाहीतर सगळ्यांनी सोलायला सुरुवात केली ना मग तू थरथर कापशील. मानसी बोलते, होय निलेश दादा,
ओके. सुजित दादा म्हणते अरे तू पण प्रोफेशनल एज्युकेटेड वाटते. हे काय सोशल मीडिया फ्री टाईमसाठी वेळासाठी चांगले आहे. तू कर काहीतरी, मला गर्व असेल. हो नक्कीच दादा, अभ्यास करून काहीतरी करायचंच आहे. थँक्यू फॉर मोटिवेशन्स. तुम्ही तुम्ही कुठून आहात दादा? तुम्ही कुठून आहात? तुम्ही पण आर्मीमध्ये आहात वाटतं. मानसी बोलते घ्या कमेंट करू, घाण कमेंट करू नका कोणी प्लीज. सगळ्यांनी चांगलं बोला सगळ्यांसोबत. हे सगळ्यांना जमत नाही ग. दत्ता म्हणतात कुठून आहात? मी कोकणातली. निलेश दादा, संदीप, ममता, अनामिका, हो त्यांच्या लाईव्हला पण जायचो, खूप छान आहे ते. काय प्रॉब्लेम झाला का? प्रवीण दादा म्हणतात हाय. विशाल दादा म्हणतोय ताईग्या तू तू तुझं काम कर, त्याने कोणाची तरी चांगलं होईल. येस, 4 जणांनी जर 4 प्रश्न वाचले तरी त्यांच्या ज्ञानात किती भर पडेल. धनल म्हणते भिडे भाऊंना एकदा आण लाईव्हला, ते नाही येत धनल. प्रवीण म्हणतात प्रीतिया, हाय प्रवीण दादा, प्लीज लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. निलेश दादा म्हणते थांब. शिवा, हाय पलक, हाय दीदी, मला लेट झालं का आज लाईव्हला यायला? हो ग, आणि आजचं लाईव्ह काही एवढं खास नाही झालं. प्रवीण दादा म्हणतात हाय. हाय प्रवीण दादा, आपण कुठून आहात ताई? मी कोकणातली आहे प्रवीण दादा, स्वागत आहे तुमचं. राजकुमार दादा, माझ्या मुलीचं नाव आराध्या आहे. वाव, कितवीला आहे दादा ती? संदीप दादा म्हणते निलेश राव खूप मस्त लाईव्ह आहे, तुम्ही का येत नाही साहेब? आता डायरेक्ट निलेश राव मगाशी त्या जिवंत आहात का मेले हे विचारत होता. लाईकीच सर्वांनी राहायचं, समजलं का संदीप दादा? फालतू कमेंट करायला माझ्या लाईव्हला यायचं नाही, तुम कल्टी मारायची. अश्विनी भोई म्हणतात हाय अश्विनी ताई, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. प्रवीण दादा म्हणते कोकणची प्रीती याला नमस्कार. थँक्यू प्रवीण दादा, थँक्यू. कसे आहात तुम्ही आणि कुठून आहात नक्की सांगा. पलक म्हणते आम्ही बाहेर गेलो होतो म्हणून लेट झालं मला लाईव्हला यायला. ओके, उद्या नक्की ये शिवानी. पलक सॉरी. निलेश दादा, मानसी बोलू दे त्याला, करतो मी सहन. का असल्याचं सहन करायचं? दत्तात्रय दादा म्हणताय नमस्कार ताई. दत्तात्रय दादा काय काम करत आहे ताई? प्रश्न घेत होतो दादा, GK क्वेश्चन. खूप सुंदर आहे ताई. थँक्यू. संदीप दादा, निलेश राव खूप मजा यायची लाईव्हवर. हा बघ परत व्यवस्थित आला लाईनवर. मानसी बोलते एक फन म्हणून केव्हा काही शिकायला भेटेल यासाठी लाईव्हला जॉईन हो ना. असं काही बोलून काय भेटतं? बरोबर आहे मानसी, यांना काहीच नाही भेटत म्हणून तर आपल्याला वाईट करतात हे. आज पण शॉर्ट बनव विनरची. धनलला चांगलं वाटेल ताई, तो मेहनत घेतो तर साथ द्या त्याला. धनल ये उद्या लाईव्हला नक्कीच. दत्तात्रय दादा या ताई बार्शीला. हो दादा येऊ. दत्तात्रय दादा, रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी ताई, मी राजस्थानी आहे. हा प्रवीण दादा, तुम्ही राजस्थानी आहे, मराठी कसे बोलता मग? दत्तात्रय म्हणतात ताई या जेवायला बसलो आहे. ओके दादा, आता मी पण लाईव्ह संपवते सगळ्यांनी. मग भिडे भाऊंना आम्ही बघू तरी कसे, माझे लॉंग व्हिडिओमध्ये बघा आहेत ते. राजकुमार दादा म्हणते अंगणवाडीला जाते. ओके. दत्तात्रय दादा म्हणते मला ओळखलं. हो दत्तात्रय दादा, स्टार्टिंगपासून माझ्या लाईव्हला आहात तुम्ही. एक लाईव्ह होती, माझ्या 150 पेक्षा जास्त ID ब्लॉक केल्या, पण मी जात असतो काही केलं तरी. दत्तात्रय दादा म्हणतात बाय. मानसी बोलते चल बाय ताई. दत्तात्रय लाईक केलं आहे ताई, थँक्यू. मला फालतू बोलता येतं चांगलं नाही. माकडे झाडे इथं कशाला आला रे, पळ इथून. मानसी बोलते बाय निलेश दादा, अशा कमेंट इग्नोर, बाकी बाय, टेक केअर. निहार म्हणते हॅलो हिरोईन. हाय निहार, मी चालली. निलेश दादा, संदीप, मी कोणत्याही लाईव्हवर जातो तिथं मजाच येते रे, पण तुझे असे एकदम टोकाचे बोलणे नाही आवडले यार, वाईट वाटते रे. असो चल प्लीज, पुन्हा असे नको बोलूस कोणाला. कोणाच्या जीवावर येऊ नका रे. त्यांची हीच नाही आहे, देवाने दिलंच नाही. अय्या मानसी, कुठे जाऊन राहिली तू? संदीप दादा, ह्याला दादा म्हणण्याचं पण लायकीचं नाही आहे. मानसी बोलते नी हात. सागर दादा म्हणते काय गो काय करन. प्रवीण म्हणते राजस्थानी
असलो तर काय झालं, मला पण मराठी येते. वाव, खूप भारी. मानसी, अरे बापरे, या कमेंटच संपत नाही आहेत. धनल, अगं ताई असं रडू नको ग, मग मला वाईट वाटतं. एक तर खूप रडायला आली वाटते. माझी टीचर रडते, आम्हाला आवडेल का सांग बरं. नाही रडत. चला चला. निहार बाय रे, चालली मी, जेवण करायचं आहे. राजकुमार दादा गुड नाईट, निलेश दादा गुड नाईट, धनल गुड नाईट. हो कमीच आहे तो डोक्याने. यशरी गुड नाईट. निहार म्हणती खोटं बोलावं माझी देवाला तर घाबरवू. काय केलं मानसीने यार. चला बाय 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 बाय. मिस्टर इलॉन, ऐक ना ताई, तुम्ही चेहऱ्याला गव्हाचं पीठ लावताय का. नाही, ऑलोवेरा लावते. निलेश दादा म्हणते ठीक आहे संदीप, चल बाय, बी हॅप्पी ऑल. ह्याला तर नरकात पण नाही जागा भेटणार त्या संदीपला. अश्विनी भोई म्हणते ओके बाय. प्रवीण दादा, बहन का प्यार किसी की दुआ से कम नहीं, वो होता है वो चाहे दूर भी, तो कोई गम नहीं होता. अक्सर रिश्ते दूरियों से फीके पड़ जाते हैं, भाई बहन बहन का प्यार कभी कम नहीं होता. वाह वाह वाह, थँक्यू प्रवीण दादा, थँक्यू. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी मानसीशी बोलत आहे ना, आणि तुला जायचं आहे. अरे यार, मी 1 मिनिट काम करते, तुम्ही बोला. मी मी वॉइस आणि हे बाय बाय सर्वांना. निहार उद्या ये हा लाईव्हला. निहार उद्या ये लाईव्हला. 1:15 वाजता येत जा रे, तेव्हा आपल्याला बरा टाइम भेटतो. पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गळा. विजय खेमनार म्हणतात हाय. मानसी बोलते अरे आहे निहार, बोल बोल, तुझ्यासाठी थांबली, फिश फ्राय करते. मानसी, मी पण फिश फ्राय करते ग, मी पण फिश फ्राय करते. का ग, पाण्याला जाते का तू, जम्मू काश्मीरला नाही का. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. तुझी पोरी मोठी झाली ग, मग रडू नको बाळा, का बोलते. माझी पोरं मोठे झाली तरी रडतात ना रे. लोण्याचा गोळा, अरे मी खायला देते, लोण्याचा गोळा. ए संदीप, निकल इधर से, नहीं तो चप्पल से मार खाएगा. अभी तुझे हाइड कर दिया मैंने. ला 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 ला. अभी ये मैसेज नहीं कर पाएगा, लोण्याचा गोळा खाऊन तू मर जा रे. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया ये ये क्या नाम है उसका, संदीप, या क्या नाम है, संदीप कुत्ता. रहते हो. डॉन जी, स्वागत आहे तुमचं, कसे आहात तुम्ही. स्वागत आहे. मानसी बोलते मी इथंच आहे. निहार तू गायब झाला. निहार तू कुठं गायब झाला रे भावा. धनमध्ये लोणी देऊ नको, जाडी होतील. हो का, होऊ दे रे, जाडी झाली तरी काय प्रॉब्लेम.
चल बाय आता. बाय बाय मानसी. बाय सर्वांना. बाय सर्वांना.